नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताचे यूट्यूब चॅनल। तर कॅप्शनवरनं व्लॉग कळालंच असेल तर इथं आपली तुम्हाला सामग्री दिसत असेल। हे आहे काजू बदामाची पेस्ट आणि इकडं मी पीठ मळले, पीठ असं मळले की त्याच्यामध्ये मैदा आणि गहू मिक्स असं हाफ हाफ करून मळलेलं आहे पीठ। आणि तिकडं मी ओलं खोबरं किसलेलं आहे आणि थोडंसं गूळ एकदम बारीक बारीक चिरलेलं आहे। तर व्लॉग कॅप्शनवरनं कळालंच असेल आम्ही खूप दिवसानंतर ट्राय केलं तळलेले मोदक। इथं मी कढईमध्ये मस्तपैकी टाकलेलं आहे तूप, गावरान तूप टाकलेलं आहे आणि हे छान मला किसून दिलं होतं खोबरं आमच्या आहोंनी आणि ओलं खोबरं होतं, त्यांनी खूप हेल्प केली। मी कॅप्शनमध्ये लिहिलंच आम्ही दोघांनी मिळून केले, फर्स्ट टाईम केलं आहे। मी फर्स्ट टाईम केलं होतं, मी ज्यावेळेस माहेरी होते एक वर्षापूर्वी ट्राय केलं होतं। मला खूप जास्ती आवडतात तळलेले मोदक उकडीच्या मोदकापेक्षाही। तर मग म्हटलं चला, आणि शक्यतो मला सुकं खोबरं आवडतं पण आहोंना ओलं खोबरं खूप आवडतं, त्याच्यामुळे मी ओलं खोबऱ्याचं सारण करते। तर हे पण खूप छान झालं होतं, ती रेसिपी नक्की ट्राय करा। माहिती खूप जास्त लेट झालं ह्या व्लॉगला पण स्टील तुम्ही एन्जॉय करतालच। तर मस्त तुपामध्ये मी छान किसलेलं जे खोबरं आहे ओलं खोबरं छान भाजून घेते आहे आणि थोडंसं भाजत आलं की त्याच्यामध्ये गूळ टाकायचं, कारण गूळ विघळायला पण थोडंसं वेळ लागेलच मिक्स व्हायला छान, म्हणून मग खूप उशिरा नाही टाकायचं। आणि मग मी इकडे टाकलेलं आहे मस्तपैकी काजू बदाम याची पेस्ट। आता ही पेस्ट मी ज्यावेळेस एक वर्षापूर्वी केलं होतं, म्हणजे काही दिवसांपूर्वी वर्षापूर्वी, त्यावेळेस मी काही असं पेस्ट म्हणजे काजू बदामाचं टाकलं नव्हतं, पण आहोंचं सजेशन होतं की टाक खूप छान लागेल अँड लिटरली इट्स वॉज सो ऑसम डिश, खूप मस्त झालं होते मोदक। तर मग मी ते ट्राय केलं आणि तुम्ही जेवढं टाकताल ना म्हणजे पेस्टी तर खूप म्हणजे छान लागेल, खूप मस्त वास पण येतो त्याला। इथं अशा प्रकारे छान भाजून झाल्यानंतर आपलं सारण रेडी आहे। मग मी छोटं छोटं पहिलं करताना छोटं ट्राय केलं, छोटीशीच अशी पोळी लाटली आणि मग ते बंद केलं। कसं होतं की गव्हाचं पीठ असलं ना नुसतं आणि खूप पातळ पण नाही मळायचं पीठ, गव्हाचं पीठ असलं की ते कसं पटकन मोदक होतात, पण कसं त्याच्यामध्ये जर तुम्ही मैद्याचं पीठ ॲड केलं तर थोडंसं म्हणजे वेट करू नका, जसं मी थोडंसं वेट केलं होतं तर पटकन करायचं पीठ मळल्यानंतर लगेच, कारण काय होतं की ते पीठ नंतर मग आपण लाटल्यानंतर आहे ना मोदक करताना फार डिफिकल्ट जातं। ही मी पहिल्यांदाच थोडंसं खूप दिवसानंतर ट्राय केल्यानंतर थोडंसं समजून घ्या, काही शेफ इतका व्यवस्थित येत नव्हता पण येस मला जसा हवं होता तसा आलेला आहे। थोडंसं जज करू नका पण खरंच मोदक खूप छान झाले, कारण साच्यामध्ये करण्यापेक्षा स्वतःच्या हाताने केलं आणि सारखं सारखं केलं की छान मोदक होऊन जातील। आणि इथं थोडंसं वरती जास्तच ठेवायचं, म्हणजे वाटलंच तर एक्स्ट्रा वरचं काढता येतं पण कमी जास्त सारण भरायचं नाही, कारण तळलेले मोदक जर करायचं असेल इकडं आमचे आहो ट्राय करतायत। तर खूप मस्त ट्राय केलं, त्यांनी खूप मस्त ट्राय केला आणि ते म्हणते मलाही करायचं आहे, कारण त्यांनी सारण त्यांनी मी मिळून हे सगळं हफ हफ आम्ही दोघांनी मिळून केलं आहे, त्यामुळे त्या मोदकाची वेगळीच मजा होती। आणि गणपती बाप्पाला प्रसाद करायचा तर आम्ही दोघांनी ठरवलं की दोघांनी सोबत मिळूनच प्रसाद करायचा, तर त्यांनी पण छान ट्राय केलं। आणि मी म्हणते की साच्यापेक्षा हे असं ट्राय केलेलं छान आहे, आणि जास्त सारण भरू नका, कारण जास्त सारण भरलं तर उकडीच्या मोदकाला काही त्रास हे नसतं, पण तळलेलं मोदक काय होतं की जास्त सारण भरलं प्रमाणापेक्षा त्यातमध्ये ते फुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी सारण टाकताना अंदाजानुसार टाकायचं। त्यांनी मस्त असा मोदक केलेला आहे आणि चेहऱ्यावर तो खुशी बघा त्यांची, पण खरंच मला छान वाटलं त्यांनी मला हेल्प केली आणि शिवाय त्यांनी तळायलासुद्धा मदत केली, त्यामुळे आमच्या दोघां म्हणजे प्रसाद जो होता देवाला हे खूप छान प्रकारे देवाला अर्पण झाला, कारण आम्ही दोघांनी मस्तपैकी दोघांनी मिळून केलेलं, आमच्या दोघांची मेहनत होती त्याच्यामध्ये, आम्ही दोघांनी मिळून छान केलं। तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या।